दरम्यान भाजपचे अनिल जाधव कार्यकर्ता संवाद मेळावा घेणार आहेत. नाशिकमध्ये आज संध्याकाळी हा मेळावा ते घेणार आहेत. अनिल जाधव यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि ते सक्रियपणे आपला जो प्रचार आहे तोही करताना दिसून येत आहेत. कार्यकर्त्यांचा मेळावा ते घेणार आहेत. उमेदवारी अर्ज अनिल जाधव यांच्या मागे कार्यकर्त्यांची मोठी फौज उभी आहे. तर कार्यकर्ता मेळाव्यातून लोकसभा निवडणुकीची रणनीती ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. अनिल जाधव यांच्या उमेदवारीनं हेमंत गोडसेंच्या अडचणी मात्र वाढणार असं दिसतंय. नाशिक लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी जे विद्यमान खासदार आहेत शिवसेनेचे शिंदेच्या शिवसेनेचे हेमंत गोडसे यांना अखेरच्या क्षणी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज सुद्धा भरलाय. पण महायुतीमध्ये या ठिकाणी बंडखोरी पाहायला मिळते कारण भाजपचे अनिल जाधव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि एवढंच नाही तर ते या ठिकाणी मेळावा सुद्धा घेत आहेत आणि जोरदार प्रचार करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या मागे उभी असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता महायुतीची जी मतं आहेत ती मात्र विभागली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.